हाय हॅलो नमस्कार. तर आज मी तुमच्या सगळ्यांसोबत एक नुस्खा शेअर करणार आहे, ते पण खोकल्यावरचा. तुम्ही बघत असाल माझ्या चेहऱ्याकडे आणि माझ्या आवाजावरनं तर वाटत असेल मी ते आजारी आहे म्हणून. लास्ट 4-5 दिवसापासून होते आणि खोकला तर इतका होता तर मी काल असं म्हणजे पूर्णपणे बोलूही शकत नव्हते. त्यावर माझ्या सासूबाईंनी एक मला नुस्खा सांगितला, तर तो मी नुस्खा तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला बघा. इथं आपल्याला थोडंसं कोमट असं दूध गरम करून घ्यायचं आहे. 4 अशा काळ्या मिऱ्या घेतलेल्या आहेत, 5. त्याला बारीक असं कुटून घ्यायचंय. अर्धा ग्लास इतकं दूध घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि हे कुटलेली पावडर, किंवा तुमच्याकडे जर अशी म्हणजे डायरेक्ट पावडर असेल तर तेही तुम्ही टाकू शकता. अशी कोणतीच गोष्ट नाही आहे जी एकदा पिल्याने तुमचा खोकला पूर्णपणे बरे होईल. त्यासाठी तुम्हाला 2 वेळा तरी 2 ते 3 वेळा किमान पिलं पाहिजेत आणि शक्यतो रात्री झोपताना प्या. मला ही रेमेडी भरपूर इफेक्टिव्ह वाटली म्हणून मला तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटली म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. आणखी एक काढा आहे, आणखी एक रेमेडी आहे. त्याच्यामध्ये दुधामध्ये हळद आणि कात ही गोष्ट पूर्वीची लोक किंवा आता पण खाणारे पान खातात ना, पानात टाकतात ते आणि खातात. सुपारी सारखीच असती पण त्याला कात म्हणतात. तीही टाकून जर तुम्ही ह्याच्यात पिलं ना तरी तुम्हाला भरपूर असा आराम भेटेल. असा माझ्या सासूबाईंनी ही रेमेडी, परत ती रेमेडी पण त्यांनीच मला सांगितली होती. त्याच्यावरनं मला ह्याचा म्हणजे खूप असं बरं मला वाटलं. खोकला माझा नाही असं झालाय, म्हणजे कमीत कमी आता असेल 10% तरी असेल, 10-15%, पण त्याच्यापेक्षा जास्त कमी झालाय. कारण काल परवा मला भरपूर खोकला होता. एकदा ट्राय करून बघा. आणि तसं पण हळदी आणि दूध तर हेल्दीच आहे. थँक्यू. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. थँक्यू अँड सबस्क्राईब टू माय चॅनल.